नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झेंडूचे फूल कसे बनवायचे. हा दसरा स्पेशल व्हिडिओ असल्याने आपण या फुलाची निवड केलेली आहे, कारण बाजारात सध्या भरपूर प्रमाणात झेंडूचे फुलं मिळतात. पण घरच्या घरी आपण कसं तयार करू शकतो ते आपण बघूया. त्यासाठी आपल्याला क्रेप पेपर लागणार आहे. मी इथे केशरी रंगाचा क्रेप पेपर घेतला आणि एक हिरव्या रंगाचा. तुम्ही हवा असल्यास इथे पिवळा घेऊ शकता. सुई धागा आपल्याला लागेल. इथे मी गोदडीचा सुई धागा घेतलेला आहे, कारण तो मजबूत असतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही साधा 3-4 पदर घेऊन सुईमध्ये घेऊ शकता. आपल्याला फेविकॉल लागेल, पट्टी आणि कैची लागणार आहे. तर आपण प्रत्यक्ष आता याची सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे जशी घडी मी बाजारातून आणलेली आहे क्रेप पेपरची, तशीच इथे आपण ठेवून त्याच्या पट्ट्या कापून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला कापायला अगदी सोपं जाईल. तर इथे सेंटीमीटरमध्ये आपण याचं माप घेणार आहोत. तर साधारण 9 ते 10 सेंटीमीटरपर्यंत आपण पट्टी कापून घेऊया, कारण जेवढा आपल्याला झेंडूच्या फुलाचा आकार करायचा आहे तेवढा आपण पट्टीचं रुंदी ठेवत असतो. तर आपण साधारण मोठंच फूल बघणार आहोत, त्याच्यामुळे मी इथे 9 ते 10 सेंटीमीटर आपण याचं माप घेऊया. इथे मी पेन्सिलने आखून घेत नाही, तर एक आपण त्याच कागदाला घडी मारून घेऊया आणि मग ते कापून घेणार आहोत. तर इथे मी अशी घडी पाडून घेतली. आता या घडीवर आपण कापून घेऊया. तर याच मापाची मला दुसरी घडी पाहिजे असल्याने आपण इथे तीच पट्टी ठेवून दुसरी घडी कापून घेऊया. आणि अजून एक पट्टी आपल्याला लागणार आहे, त्याच्यामुळे आता इथे आपल्या 3 पट्ट्या कापून झालेल्या आहेत. आता आपल्याला झेंडूच्या फुलासाठी जी आपण आपले बारीक बारीक पाकळ्या पडतात त्याच्यासाठी आपण इथे मध्ये एक घडी पाडून घेतली आणि मधली जी 1 ते 2 सेंटीमीटरची जी जागा आहे ती आपण तशीच सोडणार आहोत. आणि दोन्ही बाजूने साधारण 2 सेंटीमीटर 2 ते 3 सेंटीमीटरपर्यंत आपण कापून घेणार आहोत पट्टी. तर या पद्धतीने आपल्याला हे कापत जायचं आहे. जेवढ्या तुमच्या पाकळ्या बारीक येतील तेवढं ते झेंडूचं फूल उठावदार दिसेल. त्यासाठी शक्य होईल तेवढं जे काप आहेत आपले जे पाकळ्यांचे ते बारीक आणि सारखे कापून घ्या. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण कापून घेणार आहोत. आणि मध्ये जी आपण जागा सोडली साधारण 2 सेंटीमीटर, अशीच आपल्याला दुसरी पट्टी सुद्धा कापून घ्यायची. ती दुसरी पट्टी आपली कापून झालेली आहे आणि आपण आता तिसरी पट्टी कापायला घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण ही पट्टी आपल्याला त्या 2 पट्ट्यापेक्षा वेगळी कापायची असल्याने इथे मी 1/3 भाग आपण इथे सोडून देणार आहोत आणि बाकीचा भाग आपण इथे कापून घेणार आहोत. इथे आपण मध्ये घडी न पाडता आपण कागदाच्या एका बाजूला घडी पाडून घेतली आहे आणि आता आपण याचे काप करूया.
या घडीला आपल्याला एकाच बाजूने काप करायचे आहे. आता आपण सुई धागा घेऊन सुईला धाग्याला इथे शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. आता ह्या ज्या पट्ट्या आपल्या आहेत तो आपण कागद पूर्ण मोकळा करून घेऊया आणि साधारण एक फुटाच्या आपण त्याच्या पट्ट्या कापून घेऊया. बघा हे आपले पूर्ण कागद होता. साधारण एक फुटाच्या आपण छोट्या छोट्या पट्ट्या इथे बनवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला शिवायला त्या सोप्या जातील. तर ह्या 4 पट्ट्या मी घेतलेल्या आहेत आणि अजून एखादी दुसरी आपण पट्टी याच्यामधून कापून घेऊया. आता आपण सुईमध्ये एक पट्टी शिवत जाणार आहोत. एक पट्टी पूर्ण आपल्याला होईपर्यंत ती सुईमध्येच ठेवायची. त्याच्यानंतर खाली कशा पद्धतीने घेणार आहोत ते आपण पुढे बघूया. त्याच्यासाठी तुम्हाला थोडंफार शिवणकाम येणं गरजेचं आहे. तर बरोबर मधोमध आपण सुईने शिवत घेणार आहोत. कागद चुरगळला जाणार नाही आणि फाटला जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी मी इथे सुईसुद्धा एकदम बारीक अशी घेतलेली आहे, जेणेकरून कागदाला आपल्या मोठे छिद्र पडणार नाही. आता ही पूर्ण पट्टी होईपर्यंत आपण ते सुईमध्येच ठेवणार आहोत. हळूहळू आपल्याला हे शिवत घ्यायचं. आता ही माझी पट्टी इथे पूर्ण शिवून झालेली आहे. आता आपल्याला इथे सुईमध्येच त्याला गोल फिरवून घ्यायचं आहे. साधारण 2-3दा आपल्याला फक्त फिरवून घ्यायचं आहे. फार फिरवलं तर आपला कागद फाटून जाईल. तर गोल फिरवून झाल्यानंतर आपण हा कागद धाग्यामध्ये ओवून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आता आपण आपल्या 5ही पट्ट्या शिवून घेणार आहोत. ते एक मधोमध आपल्याला शिवत घ्यायचं आहे आणि सुईमध्येच ठेवून ते गोल फिरवून मग खाली खेचून घ्यायचं आहे कागद.
सगळ्या पट्ट्या आपल्याला इथे गोल फिरवून शिवून घ्यायच्या. तर आपली शेवटची 5वी पट्टी आहे. पाचही आपल्या पट्ट्या शिवून झालेल्या आहेत आणि आता आपण याला थोडंसं व्यवस्थित करून घेऊया. जर कुठे एकत्र जास्त झालेले असतील, जमा झालेलं असेल तर ते सारखं करून घेऊ. मग आपण त्याला एक गाठ मारूया. इथे आपल्याला घट्ट गाठ मारायची. कागद फार चुरगळला जाणार नाही याच्याकडे आपण लक्ष द्यायचं. अशा पद्धतीचं आपलं हे एक गोंडा तयार झालेला आहे. असा आपला हा गोंडा तयार होतो. आता तो बाजूला ठेवून आपण जी पट्टी दुसरी कापून घेतली होती एका साईडने, ती आपण घेणार आहोत. ती उकलून घेऊया. आणि आता त्याची सुरळी बनवून घेऊया. आता आपल्याला साधारण अर्धा पट्टीच बस झालेली आहे, त्याच्यामुळे आपण इथे बाकीची पट्टी ठेवून देऊया आणि थोडासा फेविकॉल इथे लावून चिटकवून घेऊया. फेविकॉल या कागदासाठी अगदी कमी वापरायचा, कारण हा कागद पातळ असल्यामुळे थोडासा आता हे फूल जे आपण बनवलं होतं त्याच्या मधोमधून आपल्याला कागद आपली बाजूला करून तिथे छिद्र जे आहे त्या छिद्रामधून आपण आता हे आपली सुरळी टाकून घेऊया. तर असं हे फूल आपलं दिसतं. आता याला जो देठ आहे हिरवा, तो या सुरळीचाच तो देठ होणार आहे. त्याच्यामुळे आपण आता इथे हिरव्या रंगाचा क्रेप पेपर घेऊन एक छोटी पट्टी कापून घेऊया. आता ही जी पट्टी आपली कापलेली आहे त्याची आपण बारीक घडी करून घेऊया. आणि इथे आपण त्याला त्रिकोणी कापून घेऊया. तेव्हा आपल्याला असं डिझाईन मिळेल.
त्याचं माप आपण घेऊया. आणि राहिलेला कागद आपण कापून टाकू. थोडासा मी जास्त कागद घेतलेला आहे. तर त्याला फेविकॉल लावून घेऊ. त्याच्या आधी मी थोडासा जे आपला त्रिकोणी जे डिझाईन होतं ते आपण घडी करून दुसऱ्या बाजूला ठेवू आणि खालच्या बाजूला फेविकॉल लावून घेऊ. आता हे हळूहळू त्याला चिटकवायचं. फूल जास्त चुरगळल्या जाणार नाही, अलगद फूल धरायचं आणि व्यवस्थित ते चिटकवून घ्यायचं. आता मध्ये पुन्हा फेविकॉल लावून आपण त्याची असं त्याचं ते देठ होईल. असं त्याचं देठ आपल्याला दिसेल. बघा, या पद्धतीने आपण हे चिटकवून घेतलेले. आता हे जे कमी जास्त कधी कधी शिवताना आपल्या इकडे तिकडे झाल्यामुळे काही पाकळ्या आपल्याला जास्त बाहेर आलेल्या दिसतात, त्या आपण आधी हाताने सगळं सारखं करून मग कैचीने आपण ते कापून घेणार आहोत. त्याला छान असा गोल आकार देऊन घेऊ. असं हे आपलं सुंदर झेंडूचं फूल तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा. पुढच्या भागात आपण दसऱ्यानिमित्त भेट कार्ड आणि इतर काही गोष्टी दसरा दिवाळीनिमित्त त्या बघणार आहोत. तर त्या नक्की तुम्ही बघा माझ्या चॅनलवर. धन्यवाद.